यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील गारपीटग्रस्त भागात शेती पंचनाम्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यावर महम्मदपूर इथले शेतकरी संतापले. मदत देत नाही तर पंचनामे कशाला करता असा सवाल करत शेतकऱ्यांना कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं. अतिवृष्टी, पीक विमा, कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही. वेळोवेळी पंचनामे केले जातात मात्र शेतकऱ्यांना कुठलाही लाभ मिळत नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला. बंद कराय सगळं नाटक. तुम्ही कशाला पटाव? तुम्ही कशाला येता? तुम्ही कशाला पटाव? तुम्ही कशाला येता? काहीच पंचनामे करू नका. त्याला पटा पाठवू. आमदार खाता होय पाठवा इथं. आपल्या तिकडे जायला लागत. काही काही कुठे गेलं? काही नव्हतं. कलेक्टर सांगितलं गेलं. तुम्ही पंचनामे करू. त्याला आणा इथं. काय करतो भरायची कुठून? तुम्हाला तुम्हाला पगार आहे 50-50 शासन काय उडाल? शासन खोटे मारते तिथं. कुठच्यासाठी भांडून राहिले? कुठच्यासाठी भांडून राहिले? ते कुठच्या पाहिजे? तिथं कास्तकऱ्यांची काय हाय माहिती?